नमस्कार, मी प्रीती बेस्ट फूड विथ प्रीतीमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते। गावाकडे चुलीवरची खापराची पुरणपोळी कशी बनवतात ते आज आपण पाहणार आहोत। त्याआधी पुरणपोळीसाठी लागणारे पुरण व पीठ किंवा डो कसा बनवतात ते मी माझ्या गुढीपाडवा स्पेशलच्या व्हिडिओमध्ये दाखवले आहे। त्या व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे। चला तर मग सुरू करूया। ही आमची आजी आज बनवते चुलीवरची खापराची पुरणपोळी। त्याआधी आजीने पुरणपोळी बनवण्यासाठी काय तयारी केली आहे ते पाहूया।
तर मग कशी वाटली तुम्हाला खापरावरची पुरणपोळी नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कमेंट करायला विसरू नका.